हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर ज्याचं की नाव आहे ट्रॅव्हलर आदी इंडियन ब्लॉगर. सो गाईज, आज आहे मी रतलाममध्ये आणि रतलाममधला खूप असा प्रसिद्ध आयटम आहे. आता आपण मार्केट पोर्शनमध्ये जाणार आहोत, त्याच्या मार्केट एरियामध्ये. आणि इथला एक खास पदार्थ आहे जो की फेमस आहे इथे, रतलामी सेव म्हणून. ती बघणार आहोत आपण आणि कशी बनवतात आणि कशी त्याचे फ्लेवर्स आहेत वेगवेगळे, ते आपण या ब्लॉगमध्ये आज पूर्ण कवर करणार आहोत. रतलाममध्ये तर आत्ता मी स्टेशन एरियामध्ये आहे आणि स्टेशनकडून सरळ थोडं पुढे निघालो की ते शेवचं पूर्ण मार्केटच आहे. तिथे सगळे ते शेवची दुकानं आहेत आणि वेगवेगळ्या फ्लेवर्समध्ये तिथे शेव अवेलेबल असतात. सो जाऊयात आणि पाहूयात कशा प्रकारचे असते रतलामी शेव. सो काय, स्टेशनकडून उतरल्यानंतर सरळ रोड आहे, हा बाहेर जातो. सरळ इकडे समोर तुम्हाला दिसत असेल जे गेट आहे, तिथून मार्केटला कनेक्ट होतो आपण डायरेक्ट. सो जाऊयात मार्केटमध्ये. तो गाइस, शॉप है खंडेवाल नमकीन और स्वीट करके ये स्टॉल है और इस स्टॉल पे हम आए सेव खरीदने के लिए. तो यहाँ पे लाइव प्रोडक्शन भी चालू है अपने सामने. ये जो तकनीक है सेव निकालने का, ये सबसे डेंजर है सब. तो भाई है यहाँ पे, भाई आपका नाम? अंकित खंडेलवाल. अंकित खांडेलकर. तो बस अपने को मुझे सेव लेना है. अभी आपने पास कौन से टाइप में सेव अवेलेबल है? सर रतलाम, जहाँ तक रतलाम की बात करी जाए, हाँ, इसमें फेमस 3 प्रकार की सेव. ओके. लहसुन की डबल नॉन. ओके. आजकल लोग कहते हैं टाइप ऑफ वेराइटी, तो उसमें 8 टाइप ऑफ वेराइटी. ओके. पाइनएप्पल, चॉकलेट, पुदीना, टमाटर, चीकू, स्ट्रॉबेरी. ओके, चॉकलेट फ्लेवर में वगैरह ऑल्सो, बट दिस इज रतलामी सेव. स्पेशल सेव है स्पेशल आता. सेव इज 3 टाइप ऑफ. ओके. लॉन्ग, लहसुन एंड डबल नॉन. लहसुन. वेरी फाइन टेस्ट एंड इट्स रेगुलर सेव फॉर 3. और ये स्पाइसी रहता है ज़्यादा. स्पाइसी रहता है. स्पाइसी एंड मीडियम आल्सो. कुछ देख सकता हूँ लहसुन. और ये जो 3 टाइप के बोल रहे हैं, दिस इज ये फॉर कौन सा मीडियम है? लॉन्ग. ओके. ये कौन सा फ्लेवर रहेगा? ये लॉन्ग का है. लॉन्ग लवंग. लवंग लवंग राइट, का. लवंग. ओके. ये मीडियम है. ओके. मीडियम गेट्स This is मतलब कम तीखा रहेगा. कम तीखा. मीडियम में. ओके. ये मीडियम सेव है. ओके. This is for लहसुन. This garlic. ओके. गार्लिक. ओके, आय अंडरस्टँड. सो 3 प्रकारचे सेव आहेत इथे. और कैसा है इसका रेट अभी? 200 रुपीज़ पर केजी. पर केजी. अभी ये पैकेज हाफ केजी का ये है. हाफ केजी का 100 का. ये 100 रुपीज़ का है. तो अभी अलग चीज़ें रहती है, वो अलग है. वेरी डिफरेंट टाइप ऑफ रतलाम वेराइटीज. यस. ये खट्टा मीठा फरसान करके है. मतलब पूरा जो अपना रेडी फूड है वो सब मस्त मिलता है यहाँ पे. ये जो खंडेलवाल है, यहाँ का ब्रांड है. मतलब ये सब ब्रदर्स है जिसमें भी खंडेलवाल शॉप्स है. तो फायनली गाईज, आपण मार्केटमध्ये जाऊन आलो आणि मी माझी खरेदीसुद्धा केलेली आहे. जी शेव घ्यायची होती ती घेतलेली आहे. ॲक्च्युली इथे 3-4 प्रकारच्या शेव आहेत आणि नंतर त्याच्या सब व्हरायटीज आहेत डिफरंट प्रकारच्या. एक म्हणजे लवंग फ्लेवरमध्ये आहे, एक एकदम लसूण फ्लेवरमध्ये एक शेव आहे आणि दुसरी एक
तिखट मीडियम फ्लेवरमधली, म्हणजे या दोघांच्या पण मधली अशी एक मीडियम फ्लेवरची एक शेव आहे. आणि नंतर याच्या जे सब त्या जसं आपल्या इथे वेगवेगळ्या फ्लेवर्समध्ये आजकाल फेमस गोष्टी भेटतात तसं. आणि दुसरे जे फ्लेवर्स आहेत ते म्हणजे मिडल चॉकलेट फ्लेवर, ऑरेंज फ्लेवर आणि सर हे वेगवेगळ्या प्रकारच्या फ्लेवर्समध्ये तो आयटम अवेलेबल आहे. तर ॲक्च्युली मी आता जी शेव घेतलेली आहे तो दिसला असेल मला की इथे खंडेलवाल म्हणून हा एक ब्रँड आहे, हे पण ब्रदर्स आहेत आणि इथे पूर्ण त्यांचे दुकान आहे. सो अशा प्रकारचा काहीसा हा रत्नामची फेमस गोष्ट आपण इथे बघितली, कशी बनते ते सुद्धा बघितले आणि विकतसुद्धा घेतले आपल्याला टेस्ट करण्यासाठी. मी तिथे टेस्ट केली, मस्त चव आहे एकंदरीत रतलामची. एकंदरीत रतलाममध्ये वर जर का बोलायचं झालं तर मी मागच्या काहीतरी 10-12 दिवस रतलाममध्ये आहे. मला इथलं जेवण जमलं नाही खरं बोलायचं झालं, कारण इथे मसाले इतकं तिखट आहे. एक काळी मिरची आणि लाल मिरची म्हणून हे लोक वापरतात जेवणामध्ये. खूप जेवण स्पायसी असते इथलं आणि पोटाला नक्कीच जर का आपण बाहेरून येतो आहे किंवा महाराष्ट्र किंवा अनदर स्टेटमधल्या आहात तुम्ही आणि तुम्ही इथलं जर का जेवण फर्स्ट टाईम जेवत आहे तर खरंच खूप स्पायसी जेवण असतं आणि ते आपल्या पोटाला इथं करतंच. सो जेवणाची इथे काळजी घ्या पुढची जेव्हा जेवण तेव्हा काही लाईटली खा, लाईक डाळ खिचडी विदाऊट तडका वगैरे असं काही खा. आणि बाकी ओव्हरऑल मस्त आहे इथला क्लायमेट आणि इथं पाऊस सुरू झालेला आहे आता जस्ट. मी जुलैमध्ये इथे आलेलो आहे तर मस्त पाऊस वगैरे चालू झालेला आहे, क्लायमेट मस्त आहे, इकडली लोकं मस्त आहे आणि एकंदरीत एमपीमध्ये फर्स्ट टाईम आलो मी. सो ओव्हरऑल रिव्ह्यू हा खूप मस्त आहे रत्नामचा. सो ब्लॉगला असंच पाहत राहा, चॅनल सबस्क्राईब करा जर का सबस्क्राईब केलं नसेल तर, आणि आपली जी नवीन वेबसाईटसुद्धा लॉन्च केलेली आहे त्याच्यावरसुद्धा व्हिजिट देत राहा जेणेकरून आपण आणखी डेव्हलपमेंट करू शकतो या गोष्टींमध्ये. सो टेक केअर गाईज, बाय बाय. Thank you for visiting. Subscribe our YouTube channel and share website link to support us.